हाय हॅलो एस.एम. क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर आज आपण इथे कांद्याची पात घेतलेली आहे। आज आपण नवीन रेसिपी बनवणार आहोत। तर इथे मी आता कांद्याची पात स्वच्छ धुवून अशी बारीक कापून घेतलेली आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने चमचा तेल टाकून घेतलेलं आहे 2 पळ्या आणि 1 वाटी मुगाची डाळ अशी अर्धा 1 तास भिजवून घेतलेली आहे। 1 चमचा मी इथे जिरे टाकून घेते आणि त्याने 7-8 लसणाच्या पाकळ्या अशा खलबत्त्यामध्ये अशा बारीक मध्यम जाडसर असे कुटून घ्यायचे आहे। आता याच्यामध्ये आपण हा लिला लसूण टाकून घेणार आहोत। लसणाने आता कांद्याच्या पातीला छान चव येते। लसूण छान लाल परतून घ्यायचं आहे, लालसर व्हायचं। आता लसूण आपला असा थोडा लाल झालेला आहे ते बघू शकता। आता मी याच्यात 1/2 चमचा असा पाऊण चमचा हळद टाकून घ्यायची। 1 चमचा मी लाल तिखट टाकते। तिथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकते। 1 चमचा मी तिथे अंबारी मसाला 1 किंवा 1.5 चमचा तुम्ही टाकू शकता। इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलेले आहे आणि 1.5 चमचा मी अंबारी मसाला टाकलेला आहे। तर आता याच्यात थोडंसं मसाला आपल्या एकत्र होण्यासाठी थोडं पाणी टाकून घेतो। इथे बघू शकता अशा पद्धतीने इथे बघू शकता आपला फोडणीला असा छान कलर आलेला आहे, तेल सुटलेलं आहे। आता याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत। थोडी मी ते कोथिंबीर टाकून घेतली। कांद्याची पात टाकून घ्यायची सगळी। कांद्याची पात टाकून झालेली आहे आपली। आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता याला आपण याच्यात आता आपण कांद्याची पात टाकून झाल्यानंतर याच्यात आपण आता मुगाची ही भिजवलेली डाळ पण टाकून घ्यायची आहे आणि आता याला छान असे मिक्स करून घ्यायची, एकत्र करून घ्यायची सगळी अशा पद्धतीने। आता आपण अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचंय। मी इथे 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने अंदाजानुसार आपण मीठ टाकून घ्यायचंय। मी इथे 1 चमचा टाकलेला आहे मीठ। आता मीठ टाकल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि याच्यात आता आपण अर्धा ही डाळ शिजण्यासाठी थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून याला छान अशी कोरडी शिजवून घ्यायची आहे। या कांद्याची पातीची भाजी तुम्ही पोळी भाजी, पोळी भाकरी, वरण भात, खिचडी सोबत तुम्ही खाऊ शकता डाळ बुडलीपर्यंत। आता याला आपण 10-15 मिनिटं असं छान शिजवून घेणार आहोत। मी आता 1 ग्लास इथे पाणी टाकून घेतलेलं आहे। याच्यावर आता आपण झाकण ठेवून 10-15 मिनिटं असं वाफवून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत या भाजीला। इथे बघू शकता आता आपलं पाणी सगळं आटून संपलेलं आहे, आटून झालेलं आहे। आता आपली डाळ अशी छान शिजलेली आहे। इथे आपल्या ह्या स्टेजला आता आपली कांद्याची पात अशी छान कांद्याच्या पातीची भाजी छान अशी तयार झालेली आहे। इथे बघू शकता अशी भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।